हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल सुनैना द सुपरमॉम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते। आज खरं तर मी फ्रीज आवरायला काढलेला आहे। बेबो जरा वेळ झोपलेली आहे, तर थोडासा वेळ होता, तर मग मी म्हटलं थोडंसं फ्रीज आवरून घेऊ, कारण मार्च एंडिंग असल्यामुळे पेमेंट वगैरे उशिरा होणार आहे आणि आम्ही किराणाही थोडासा उशिराच भरणार आहे। तर भाजीपालाही मी ह्या आठवड्यामध्ये आणण्याचा टाळला, कारण मला फ्रीज साफ करायचं होतं आणि किराणा भरण्याच्या अगोदर ऑफकोर्स मी थोडीशी साफसफाई करून घेते। मग त्यामुळेच मग म्हटलं की फ्रीज आवरून घेऊ आणि त्यासोबत तुमच्यासोबत थोडंसं शेअरही होईल कसं क्लिनिंग वगैरे करायचं। आणि विषयी तसा तुम्हाला मी खाली तुम्ही टायटलमध्ये बघितलाच असेल की महिन्याचं जे बजेट असतं त्याच्याविषयी आज मी थोडीशी तुमच्याशी गप्पाही मारणार आहे, तेही बोलणार आहे आणि फ्रीजही साफ करणार आहे। तर चला मग करू सुरुवात आपण फ्रीज साफ करायला। तसं फ्रीजमध्ये मधल्या वस्तू मी बाहेर काढून घेते आहे सगळ्या, आणि एक एक वस्तू कसं होतं, जर आपण आठवड्याचा बाजार जर आणला ना भरून, तर मग सगळ्या वस्तू साफ करता करता आपल्याला खूप हे होऊन जातं, अवघड होऊन जातं फ्रीज साफ करणं। त्यामुळे कमी वस्तू असल्या तर मग पटकन हे पण होतं, आपल्याला समजतंय। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साफसफाई केली ना तर आपल्याला कळतं की घरामध्ये आपल्याला नेमकं किराण्यामध्ये कुठल्या गोष्टी आणायच्या आहे आणि कुठल्या गोष्टी आणायच्या ठेवायच्या आहे, म्हणजे आणायच्या नाही आहेत म्हणून असं। तर मग त्यासाठीच मी फ्रीज आणि बाकीच्या गोष्टी आवरायला काढते। म्हणजे काय होतं, बेबूमुळे मग जर ती झोपली तर 10-15 मिनिटांमध्ये मला पटकन आटपून घेता येतं। एकाच वेळी मी ज्वारीचं पीठही दळून आणते, तेही मी फ्रीजलाच ठेवते, आणि बाजरीचं पीठही मी फ्रीजलाच ठेवते, कारण मग काय होतं की मग खराब होण्याचे चान्सेस कमी असतात। बाजरीचं पीठ लवकर खराब होतं, तर मग ते खराब होत नाही जर आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं असलं ते। तर त्याच्यामुळे मग मी बाजरीचं पण आणि ज्वारीचं पण दोन्ही पण पीठ मी ते याच्यामध्येच ठेवते। थोडासाच भाजीपालाही आहे, वरचेवर आणलेला होता मी, तो तेवढाच भाजीपाला मी हे केलेला आहे। त्यामुळे काय होतं, साफ करायला सोपं जातं। जरी आमचं पेमेंट ह्या महिन्यामध्ये उशिरा होणार होता, पण त्याचं प्लॅनिंग आम्ही अगोदरच करून ठेवलेलं असतं। कसं कुठल्याही गोष्टीचं प्लॅनिंग अगोदर केलेलं असलं ना तर मग वेळेवर आपल्याला त्याचा त्रास होत नाही। त्यामुळे आमचं प्लॅनिंग फार म्हणजे अगोदरच करून ठेवलेलं असतं, ते फार महत्त्वाचं आहे। तसं बऱ्यापैकी आता क्लीनअप करून घेतलेलं आहे मी आणि वस्तू लावायला सुरुवात केलेली आहे। तर वस्तू लावते आहे आता, थोड्या थोड्या करून वस्तू लावते, म्हणजे मग आवरून झालेला आहे फ्रीज। सगळ्या वस्तू त्याच्या त्याच्या जागेवर व्यवस्थित ठेवलेल्या आहे डोअरच्या डोअरमध्ये, आणि याच्यामुळे मला समजतंय की भाजीपाला वगैरे आणायलाही स्पेस तयार होऊन जाते। आता मी याच्यामध्ये फ्रीज वगैरे सगळं आता आवरून झालेली आहे आणि मी थोडीशी निवांत झालेली आहे, कारण मी फ्रीजमध्येही बघितलं आहे, आता फक्त भाजीपाला आणायचा आहे। आणि खाली मी डाळी साळी बघून घेतल्या की काय नेमकं आणायचं आहे मला किराण्यामध्ये। तर किराणा म्हणजे पुढचा महिना मार्च एंडिंग असल्यामुळे आम्ही म्हणजे मी स्वतः थोडंसं म्हणजे व्यवस्थित उरून वापरलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या महिन्यामध्ये एवढा काही किराणा भरण्याची आवश्यकता नाही आहे। तसं रात्री आमच्या दोघांचं बोलणं झालं, तसंच बोलता बोलता विषय निघाला की म्हटलं काय हो, तेलाचा डबा आणि जर तेलाच्या पिशव्या आणलं तर काय फरक पडतो? तर ते बोलले काय नाही की 20-25 रुपयाचा फरक पडतो। तर म्हटलं यावेळेस आपण तेलाच्या पिशव्या आणून बघू। तर तर मग आम्ही यावेळेस तेलाच्या पिशव्या आणल्या आणि मग ते तेलाच्या पिशव्या त्या कॅनमध्ये टाकत आहेत।
म्हटलं तेच 2 पैसे आपल्याला जर समजा बाजूला पडले तर तेच आपल्याला उपयोगात पडतील पुढे कशासाठी. म्हणजे माझा एक अट्टाहास असतो की अगदी जीवावर बेतेल इतकं नाही, पण थोडीशी काटकसर ही आपण केलीच पाहिजे ॲज अ गृहिणी म्हणून. एकाचा कोणाचा तरी हात असा म्हणजे पकडून ठेवलेलाच पाहिजे. एक समजा जर मोकळा खर्च करत असेल तर एकाने असा हात पकडता ठेवलाच पाहिजे की तेवढेच 2 पैसे कसं काही आणण्यासाठी आपल्याला उपयोगात येतात. पुढे कुठली गोष्ट तेच 2 पैसे बाजूला पडले तर नंतर मागे पुढे कुठल्याही गोष्टीमध्ये असो, जसं की आता किमूला सुद्धा आम्हाला जर समजा कपडे घ्यायचे जर असले तर वन टाइम आम्ही काय करतो तिच्यासाठी वन टाइम पॅन्टी वगैरे घेऊन टाकतो. बघा किमायला मग तिच्या बाबांनी मग कसं एका वेळेसच पॅन्ट आणून घेते मी. जेव्हा माझ्याजवळ एक्स्ट्रा पैसे असतात म्हणजे मग नंतर मला ते म्हणजे तिला समजा पॅन्ट वगैरे नसली तर मग घेण्याची गरज पडत नाही. एका वेळी 1 डझन डिरेक्टली आणल्या ना मग त्या प्रत्येक वेळी बघण्याची वेळ पडत नाही आणि आपलेही 2 पैसे वाचतात. ते परवडतंही आपल्याला एका खटी घेतल्यानंतर, घ्यायलाही परवडतं होलसेलमध्ये. आणि मग त्या नंतर मग आपल्याला वर्ष 1.5 वर्ष पुन्हा बघण्याची वेळही येत नाही. त्या पॅन्टी अशा आपण घेतलेल्या असल्या तर डिझाईनही छान आहे, कलरही छान आहे. त्यामुळे मग मी अशीच करते की मायाला पण आणि आता बिट्टूलाही मी तेच करते की एका खटी पॅन्ट आणून घेते म्हणजे मग त्रास राहत नाही. तसे दोघेही मिडल क्लास फॅमिलीमधूनच आहोत आम्ही, त्याच्यामुळे काटकसरीची आम्हाला दोघांनाही व्यवस्थित सवय आहे. थोडा त्यांचा हात आहे मोकळा, पण तरीही आम्ही दोघंही मिळून पाहिजे म्हणजे जसं जमेल तसं, अगदी जीवावर बेतेल इतकं नाही पण जसं जमेल तसं आम्ही 2 पैसे आमच्या फ्युचरसाठी बाजूला काढतो आणि ते प्रत्येकाने काढलेच पाहिजे. आणि ते फार महत्त्वाचं आहे आपल्यासाठी सुद्धा आणि आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या मुलांच्यासाठी सुद्धा. त्यांना सुद्धा एक ती सवय लागते, कारण तेही आपलं अनुकरण करत असतात, आपल्याला बघत असतात आपण कसं वागतो काय करतो. तर मग त्यातून त्यांनाही शिकवण मिळते की कसं आपण वागलं पाहिजे. असंच हसत खेळत आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. जसं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला आनंद शोधता आला पाहिजे, तेही फार महत्त्वाचं आहे. नाहीतर मग माझ्याकडे हे नाही किंवा माझं चांगलं होतच नाही किंवा माझं नशिबाला दोष द्यायचा, काही गोष्ट जर कमी पडत असेल किंवा काही खूप परिस्थिती आली, खूप संकट आली तर आपण म्हणतो माझं नशीबच खराब आहे, असं झालं. आणि नशीब माझ्या मते म्हणजे माझं असं म्हणणं आहे किंवा मला असं वाटतं की नशिबाला दोष देत बसण्यापेक्षा आपण कष्ट करण्याची जर तयारी ठेवली, एखादी गोष्ट करण्याची जर जिद्द ठेवली तर नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊन जातो. कारण देर हरी खाटल्यावरही कधीच होत नाही ही म्हणे आपल्याला माहिती आहे, आपण ऐकूनच आहोत आणि ती कधी पूर्णही होत नाही. हरी कधी खाटल्यावर देत नाही, त्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते, जिद्द ठेवावी लागते. कारण कुठलीही वाईट वेळ ही काहीतरी चांगलं घडण्यासाठीच येत असते. जसं की वादळापूर्वीची शांतता आपण म्हणू की एक वाईट वेळ जेव्हा येते ना तेव्हा पुढे काहीतरी चांगलं आपल्या आयुष्यामध्ये घडणार असतं, म्हणूनच ते येत असते आणि तो बदल घडण्यासाठीच ही वाईट वेळ आलेली असते. फक्त संयम ठेवणं आपल्याला फार गरजेचं असतं. आणि त्या गोष्टीवर मात करण्यासाठी सहसा मला तर असं वाटतं की आपलं प्लॅनिंग असलं पाहिजे. आमचं कसं प्रत्येक महिन्याचं प्लॅनिंग असतं, त्या प्लॅनिंगनुसारच आम्ही आमचे 2 पैसे कसे बाजूला पडतील किंवा आम्ही किराणा काय आणणार आहोत, आमचं इतर काय खर्च आहे, या सगळ्याची आम्ही एक व्यवस्थित डायरी बनवलेली आहे. आणि मग त्या डायरीनुसारच म्हणजे इतके पैसे मेडिकलवाल्याला जातील, इतके पैसे किराण्यासाठी जातील, इतके पैसे घर खर्चासाठी भाजीपाल्याला वगैरे लागेल. आणि मग त्यातून समजा सगळं जाऊन आमच्याजवळ किती पैसे उरणार आहे, आमचे 10 रुपये का होईना किंवा 20 रुपये का होईना, ते जर आम्ही बाजूला पाडलो तर मग ते आम्हाला पुढे उपयोगात येतील याचा आम्ही विचार करतो. आणि याचा प्रत्येकाने विचार केलाच पाहिजे, तरच आपलं आयुष्य सुखकर होईल. आणि तरच म्हणजे कुठलीही परिस्थिती जर आली तर त्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी आपण जिद्दीने किंवा त्यावेळेस आपण सक्षमतेने उभं राहू शकू. आणि म्हणजे कसं कुठलं दुखणं असो किंवा काही असो कधी येईल हे आपण सांगू शकत नाही किंवा याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. त्यासाठी आपण अगोदरच थोडंसं प्री प्लॅन असलं, थोडंसं आपलं बजेट व्यवस्थित असलं, आपलं प्लॅनिंग असलं कुठल्याही गोष्टीचं, तर आपण सहजच ती गोष्ट पार करू शकतो. शेवटी काय, आयुष्य हे एक नाटक आहे आणि त्याच्या रंगमंचावर आपल्याला कलाकार म्हणून भूमिका निभवायची आहे. आणि ते निभवताना मला तर असं वाटतं ना, ते हसत खेळत आपण निभवली पाहिजे, आनंदाने निभवली पाहिजे, पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून आपण ती निभवली पाहिजे. हसत खेळत जीवन आपण जर जगलं तर तेच आपली मुलंही आपल्याकडनं त्या शिकत असतात किंवा आपल्याकडनं प्रेरणा घेत असतात.
तर माझे प्रेक्षक मायबाप बंधू भगिनींनो, लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, म्हणजे मी तरी अशी इच्छा करते की तुम्हाला आवडलाच असेल, तर लगेच सबस्क्राईब करा. झालं का सबस्क्राईब? म्हणजे माझे असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा मला की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. एक छोटंसं माझं उदाहरण दिलं की मी माझ्या घरामध्ये कसं काय करते, डेली रुटीन किंवा माझं बजेट मी कसं थोडक्यामध्ये बघते किंवा सांभाळते, त्याचं एक छोटंसं उदाहरण दिलं. तर त्यावरूनही तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालंच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.